ढवळीच्या भगवती देवी मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना भक्तिभावान संपन्न झाली। महापूजा, महाआरत, महाप्रसाद असे धार्मिक विधी झाले। प्रतिष्ठापना सुवाळ्याक लोकांची उपाट गर्दी पळोवपाक मेळ्ळी। पळोवया काय भावार्थान भरिल्ले खीण। आज भगवती देवस्थानात सकाळी 8:22 जे नवीन देवालय आम्ही बांधला त्या देवालयाची मूर्ती प्रतिष्ठापना झाली आहे। सकाळी मूर्ती प्रतिष्ठापना जावचे पहिले सकाळी 5:30 वरांचेर गांवचे 3 वांगडे आशिल्ले त्या 3 वांगड्यांनी ही देवी जी हांगा न्हिदलेली आशिल्ली ती भायर काढून भगवतीच्या देवळात 5 प्रदक्षिणा मारल्यो आणि प्रदक्षिणा मारून ही मूर्ती आम्ही गर्भकुडांत व्हेली आणि गर्भकुडांत मधुकर्क पूजा जावन विधिवत तिची स्थापना जाल्ली आसा। आता विधिवत स्थापना जाल्यानंतर आता महापूजा जातली। महापूजेच्या निमित्तान मूर्तीक आमी नवीन शालू न्हेसयतलो, फुलां घालतले आनी सगळी मूर्ती अलंकारीत करतले। त्याच्या नंतर महाआरती जातल्यो। महाआरती जातकीर सार्वजनिक घराणे जातले। GOA365 खातीर कृष्णा नायक, मनीषा जाधव आणि निखिल जल्मी।